हा दादा भाऊ हॅलो हॅलो हा बोला ना नाही अजून इथंच हा या हो व्यवस्थित अगरबत्ती लावी ते परत इकडं बघा ना खैरे ना लावतो नंतर तुम्हाला हा चालू दे बरं आहे
बोला हॅलो
जाऊ का? अरे तुला जेव्हा सांगून आलो तुला जेव्हा तुला सांगून आलो चल रे भाऊ चल रे भाऊ बॉल लावायचे एखादे ते तिकडे कांदा आहे आपल्या इकडे सांगितलं